My dear students, today we are going to learn lesson number 2, work and energy from subject science and technology for ninth standard of semi English medium. सेमी इंग्रजी माध्यमाला असणाऱ्या इयत्ता 9वीला असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सायन्स अँड टेक्नॉलॉजी या सब्जेक्ट मधील लेसन नंबर 2, वर्क अँड एनर्जी, कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. डिअर स्टुडंट्स, नाउ ऑब्झर्व these pictures. In these pictures, a person walking with a bag on his shoulders. काय बघतोय आपण या पिक्चर्स मध्ये? हा व्यक्ती ही बॅग त्याच्या खांद्यावर घेऊन चालतोय. Then a girl writing in her notebook. ही मुलगी तिच्या वहीमध्ये लिहिते आहे. A boy playing with his ball or with a ball. A boy playing with a ball. हा मुलगा त्याच्या चेंडू बरोबर खेळतोय. A girl watch a TV with using a remote. रिमोट वापरून ती टीव्ही बघते आहे. From all these pictures, in which of the picture above has work been done? काय प्रश्न विचारलाय बघा की या सर्व पिक्चर्स मधून कुठल्या पिक्चर मध्ये कार्य होतं? आपल्याला वर्क ही कन्सेप्ट समजून घ्यायची बघा सायंटिफिकली. बट जनरली व्हॉट इज द क्वेश्चन? इन विच ऑफ द पिक्चर्स अबाव वरील या चित्रांपैकी हॅज वर्क बीन डन? कुठल्या पिक्चर मध्ये कार्य झालं आहे? कोणकोणत्या पिक्चर मध्ये कार्य झालेले बघा. A person walking with a bag on his shoulder. A girl writing in her notebook. A boy playing with a ball. A girl using a remote watch the TV. In all these cases, work is done. या सर्व पिक्चर्स मध्ये कार्य झालेलं आहे. Then when do we say that no work was done? मग असं कोणतं कार्य आहे की जे आपण असं म्हणतो की कार्य झालेलं नाही? जनरली एनी मेंटल और फिजिकल ऍक्टिव्हिटी इज रिफर्ड ॲज वर्क. जनरली एनी मेंटल और फिजिकल ऍक्टिव्हिटी इज रिफर टू ॲज वर्क. जनरली आपण कुठलंही मानसिक किंवा शारीरिक कार्य जे आहे त्या दोन्हींनाही आपण कार्य असं म्हणतो. व्हेन वी वॉक और रन, जेव्हा आपण चालतो किंवा पळतो, द एनर्जी इज in our body is used to do the necessary. हे कुठलंही कार्य करायचं असेल तर त्याच्यासाठी कशाची गरज असते? एनर्जीची गरज असते. द एनर्जी इज अवर बॉडी. एनर्जी इन अवर बॉडी इज यूज टू डू द नेसेसरी वर्क. वी से दॅट ए गर्ल हु इज स्टडिंग इज वर्किंग or performing work, but that is mental work. सुरुवातीला आपण बघितलं या सर्व पिक्चर्स मध्ये कार्य झालेलं आहे, परंतु हे जे पिक्चर आहे ही मुलगी
वर्क परफॉर्म करते, स्टडी अभ्यास करते, बट दॅट इज मेंटल वर्क. कसं आहे ते मानसिक कार्य. इन फिजिक्स वी डील्स विथ फिजिकल, परंतु भौतिक शास्त्रामध्ये भौतिक कार्य झालं पाहिजे. म्हणजे बघा, वर्क हॅज ए स्पेशल मिनिंग इन फिजिक्स. ते मग वर्कचा काय अर्थ आहे भौतिक शास्त्रामध्ये? वर्कचा काय अर्थ आहे? वर्क इज सेट टू बी डन. मग कार्य झालं असं शास्त्रीय दृष्ट्या आपण कधी म्हणू शकतो? वर्क इज सेट टू बी डन व्हेन ए फोर्स अप्लाइड ऑन एन ऑब्जेक्ट कॉजेस डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट. डिस्प्लेसमेंट म्हणजे विस्थापन. जर वस्तूचं कार्य प्रयुक्त केल्यामुळे विस्थापन झालेलं असेल तरच कार्य झालं असं आपण म्हणतो. वर्क इज सेट टू बी डन, कार्य झालं असं म्हणतात केव्हा? वर्क इज सेट टू बी डन व्हेन ए फोर्स अप्लाइड ऑन एन ऑब्जेक्ट कॉजेस डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट. वस्तूच्या विस्थापनास जर बल कारणीभूत होत असेल किंवा वस्तूचे जर विस्थापन बल प्रयुक्त केल्यामुळे जर वस्तूचं विस्थापन होत असेल म्हणजे डिस्प्लेसमेंट होत असेल तर कार्य झालं असं म्हणतात. You have already learned that the work done by a force acting on an object is the product of the magnitude of the force and displacement of the object in the direction of the force. You have already learned that. हे आपण अगोदरच शिकलोय की बलामुळे झालेलं कार्य किती असतं? The force acting on an object is product of magnitude of the force and the displacement of the object. पदार्थाने कापलेलं अंतर किंवा पदार्थाचं झालेलं विस्थापन गुणिला फोर्स जे बल यांच्या गुणाकाराच्या परिमाणा एवढं हे कार्य झालेलं असतं. You have already learned that work done by a force acting on an object is the product म्हणजे गुणाकार, product of the magnitude of the force and the displacement of the object in the direction of the force. ते कार्य हे फोर्स आणि डिस्प्लेसमेंट यांच्या गुणाकाराच्या एवढं असतं. पण कधी? ज्या वेळेस डिस्प्लेसमेंट ही ज्या वेळेस बलाच्या दिशेने असेल, इन द डिरेक्शन ऑफ द फोर्स, द डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट इन द डिरेक्शन ऑफ द फोर्स. दस वर्क इज इक्वल टू फोर्स मल्टिप्लाय बाय डिस्प्लेसमेंट. म्हणून कार्य बरोबर बल गुणिला विस्थापन. वर्क इज इक्वल टू फोर्स मल्टिप्लाय बाय डिस्प्लेसमेंट. नाउ use your brain power. You have learned how to calculate the work done on the object when the displacement is in the direction of the applied force. प्रयुक्त केलेल्या बलाच्या दिशेने जर विस्थापन झालं तर कार्य कसं काढतात, त्याचं ते कसं कॅल्क्युलेट करतात हे आपल्याला माहिती. कसं कॅल्क्युलेट करतो? गुणाकार करतो फोर्स आणि डिस्प्लेसमेंट. But if the displacement is not in the direction of the applied force, पण समजा जर विस्थापन हे बलाच्या दिशेने नसेल तर how do we calculate the amount of work done? मग त्यावेळेस वर्क कसं काढायचं हे आपण आता शिकणार आहोत. Now observe these three pictures. This is picture A, this is picture B, and this is picture C. In this picture A, the name of this girl is Meenakshi.
Suppose the name of this girl is Meenakshi. Meenakshi wants to displace a wooden block. This wooden block. Meenakshi wants to displace a wooden block from point A to point B along the surface of the table as shown in figure 2.2a. या पिक्चर मध्ये मीनाक्षीला काय करायचं आहे, हा वुडन बॉक्स हा ए दाखवलाय बघा इथं आणि हा बी दाखवलाय. हा ए पॉइंट आहे, हा बी पॉइंट आहे. या ए पॉइंट पासून मीनाक्षीला हा वुडन बॉक्स हा बी ह्या पॉइंट पर्यंत सरकवायचा आहे. सी हॅज युज्ड फोर्स फॉर द पर्पज. या कामासाठी मग तिने काय बल वापरले आहे. हॅज ऑल द एनर्जी शी स्पेंट बीन यूज टू प्रोड्यूस एक्सिलरेशन इन द ब्लॉक. या ब्लॉक मध्ये एक्सिलरेशन निर्माण होण्यासाठी तिने जेवढं बल लावलेलं आहे ते सर्व बल हे एक्सिलरेशन निर्माण होण्यासाठी वापरलेलं आहे का, म्हणजे ठोकळा फक्त सरकवण्यासाठीच तिला संपूर्ण तिने लावलेली शक्ती वापरली गेली काय, असा प्रश्न आहे बघा. हॅज ऑल द एनर्जी शी स्पेंट बीन यूज टू प्रोड्यूस एक्सिलरेशन इन द ब्लॉक. which forces have been overcome using that energy. कोणत्या कुठं वापर झाला त्या बलाचा, कोणत्या बलावर मात करण्यासाठी त्या बलाचा वापर झाला. द आन्सर इज फ्रिक्शन फोर्स. ज्यावेळेस ती हा वुडन ब्लॉक ए पासून बी पर्यंत सरकवते त्यावेळेस घर्षण होतं आणि त्या घर्षणावर मात करण्यासाठी सुद्धा तिला ते बल वापरावं. देन यू मस्ट हॅव सीन द इव्हेंट डिपिक्टेड इन द पिक्चर्स बी अँड सी. आता बी ह्या पिक्चर मध्ये असलेली घटना बघा आणि सी ह्या पिक्चर मध्ये असलेली घटना बघा. पहिले ह्या बी पिक्चरचा आपण विचार करू. When a child pulls a toy with the help of string. When a child pulls a toy with the help of this string. या दोऱ्याचा उपयोग करून ही चाइल्ड हा टॉय ओढते आहे. The direction of the force is different from the displacement. आता बघा डिस्प्लेसमेंट असं सरळ रेषेत होणार आहे, परंतु फोर्स असा तिरकस आपल्याला दिसतो. बलाची दिशा अशी तिरकस आहे त्या मुलीच्या मुठीकडे आणि डिस्प्लेसमेंट मात्र जमिनीच्या सरळ आहे असं पॅरलल. सो द डिरेक्शन ऑफ द फोर्स इज डिफरंट दॅट ऑफ डिस्प्लेसमेंट. म्हणजे जिथं डिस्प्लेसमेंट होत आहे त्याच्यापेक्षा बलाची दिशा वेगळी आहे. सिमिलरली when a large vehicle tows a small one. हे बघा या सी पिक्चर मध्ये ही जी मोठी व्हेकल आहे ही लहान व्हेकलला टो केलेली. हा दोर या ठिकाणी बांधलेला आहे, ती बंद पडलेली गाडी मागची तिला ही ओढते टो करून. द स्मॉल वन. द डिरेक्शन ऑफ फोर्स अँड द डिस्प्लेसमेंट आर डिफरंट. बघा दोर कुठं बांधलेला आहे परंतु ती सरळ त्या गाडीच्या मागे ती चालते, पण दोराची दिशा वेगळी म्हणजेच फोर्सची दिशा वेगळी. इन बोथ दीज केसेस द डिरेक्शन ऑफ फोर्स मेक एन अँगल विथ द डिरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट. इथं काय होतंय, एक कोन तयार होतोय. म्हणजे बलाची दिशा आणि विस्थापन म्हणजेच डिस्प्लेसमेंट याच्यामध्ये एक अँगल तयार होतो आहे असं आपल्या लक्षात येतं. आता हा अँगल जो तयार होतो त्याचा वापर आपल्याला वर्क कॅल्क्युलेट करण्यासाठी होतो, ते आता आपण पाहूया. लेट अस सी हाऊ टू कॅल्क्युलेट वर्क डन इन सच केसेस. आता ही जी उदाहरणं आपण पाहिली या उदाहरणांमध्ये वर्क डन कसं कॅल्क्युलेट करायचं हे आपण पाहूया.
In picture B, we see when a child pull a toy car, force is applied along the direction of the string while the cart is pulled along the horizontal surface. लहान मुलगी ज्यावेळेस कार्ट ओढत होती दोऱ्याच्या साह्याने त्यावेळेस फोर्स इज ऍप्लाइड अलॉंग द डिरेक्शन ऑफ द स्ट्रिंग. बलाची दिशा कुठं होती? त्या दोऱ्याच्या दिशेने होती. while cart is pulled along the horizontal surface. ते जमिनीला समांतर विस्थापन होतं आणि बलाची दिशा मात्र दोऱ्याच्या दिशेने होती. In this case, in order to calculate the amount of work done, अशा जर केसेस असतील तर वर्क डन कॅल्क्युलेट करण्यासाठी काय केलं पाहिजे? We have to convert the applied force into the force acting along the direction of the displacement. जे प्रत्यक्ष लावलेलं बल आहे त्या बलाला विस्थापनाच्या दिशेने असलेल्या बलात त्याचं रूपांतर करून घ्यावं लागेल. In this case, in order to calculate the amount of work done, we have in order to calculate the amount of work done, we have to convert the applied force. प्रत्यक्ष जे बल लावलेलं आहे त्या बलाला into the force acting along the direction of the displacement. विस्थापनाच्या दिशेने जे बल लावलेले आहे त्याच्यात त्याचं रूपांतर करून घ्यावं लागतं. सो लेट एफ बी द अप्लाइड फोर्स. समजा एफ हे प्रत्यक्ष लावलेलं बल आहे अँड F1 बी इट्स कॉम्पोनंट इन द डिरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट. आणि समजा F1 हे आपण बलाच विस्थापनाच्या दिशेने लावलेलं बल कन्सिडर केलं. लेट अस बी द डिस्प्लेसमेंट द अमाऊंट ऑफ वर्क डन इज. तर मग वर्क डन कसं काढतात? W इज इक्वल टू F1 मल्टिप्लाइड बाय S. हे समीकरण आपल्याला मिळतं. द फोर्स F इज अप्लाइड इन द डिरेक्शन ऑफ द स्ट्रिंग. फोर्स हे कुठं लावलेले? म्हणजे दोऱ्याच्या दिशेने. दॅट इज ॲट अन अँगल विथ द हॉरिझॉन्टल. जे हॉरिझॉन्टल अँगलने ते बल लावलेलं आहे. लेट थीटा बी द अँगल. समजा हा थीटा अँगल आहे. समजा या फिगर कडे बघा आता. हा अँगल आहे दॅट द स्ट्रिंग मेक्स विथ द हॉरिझॉन्टल. म्हणजे हा काय करतोय? हॉरिझॉन्टल या पद्धतीने करतोय. वी कॅन डिटरमाइन. म्हणजे समजा ही बलाची विस्थापनाची दिशा आहे याचं रूपांतर आपल्याला याच दिशेने लावलेल्या बलामध्ये करायचं. प्रत्यक्ष लावलेलं बल हे एफ आहे. या पद्धतीने बल अप्लाय होत आहे. समजा ही कार्ट आहे किंवा वस्तू आहे तिच्यावर हा दोरा बांधलेला आहे. समजा हे बल प्रयुक्त होत आहे आणि डिस्प्लेसमेंट या पद्धती होती. त्या डिस्प्लेसमेंट ज्या दिशेला त्याच दिशेने बल आपल्याला कन्वर्ट करून घ्यायचं आहे. So we can determine the component F1 of this force F which act in horizontal direction by means of string. Let us see unit of work. We know work is equal to force multiplied by displacement. कार्य म्हणजे बल आणि डिस्प्लेसमेंट विस्थापन यांचा गुणाकार आहे आपल्याला माहिती. वर्क इज इक्वल टू फोर्स मल्टिप्लाय बाय displacement. In SI system, the unit of force is Newton. SI system मध्ये force युनिट न्यूटन आहे आपल्याला माहिती. And the unit of displacement is meter. Displacement चं युनिट मीटर आहे. Thus, the unit of force is Newton meter. So, unit of force is Newton meter. This is called joule. याला जूल असं म्हणतात. 1 joule. Then what is 1 joule? If a force of 1 Newton
displaces an object through 1 meter in the direction of the force. जर 1 न्यूटन बलामुळे पदार्थाचे 1 मीटर एवढं विस्थापन होत असेल, परंतु ते विस्थापन हे बलाच्या दिशेने असलं पाहिजे हे लक्षात घ्या. If a force of 1 Newton displaces an object through 1 meter in the direction of the force, जर पदार्थाचं विस्थापन एका 1 न्यूटन बलामुळे पदार्थाचं विस्थापन बलाच्या दिशेने जर 1 मीटर एवढं होत असेल, तर तेवढ्या बलाला तेवढ्या कार्याला 1 जूल कार्य असं म्हणतात. द अमाउंट ऑफ वर्क डन इज ऑन द ऑब्जेक्ट इज 1 जूल. सो 1 जूल is equal to 1 Newton multiplied by 1 meter. So 1 joule is equal to 1 Newton multiplied by 1 meter. In CGS system, the unit of force is dyne. पण CGS system मध्ये बलाचं एकक डाइन आहे and that of displacement is centimeter. आणि सेंटीमीटरचं डिस्प्लेसमेंटचं युनिट काय? SI. CGS system मध्ये सेंटीमीटर आहे. Thus the unit of work done is dyne centimeter. म्हणून कार्याचं CGS सिस्टम मधलं युनिट हे डाइन सेंटीमीटर आहे आणि त्याला अर्ग असं म्हणतात. दिस इज कॉल्ड अन अर्ग. तर 1 अर्ग म्हणजे काय? कशी व्याख्या येईल त्याची? डेफिनेशन. व्हॉट इज 1 अर्ग? इफ ए फोर्स ऑफ 1 डाइन displaces an object through 1 centimeter in the direction of the force, the amount of work done is 1 arc. 1 डाइन बलामुळे जर पदार्थाचे विस्थापन बलाच्या दिशेने 1 सेंटीमीटर एवढं होत असेल, तर झालेल्या कार्याला 1 अर्ग कार्य असं म्हणतात. सो 1 अर्ग इज इक्वल टू 1 डाइन मल्टिप्लाय बाय 1 सेंटीमीटर. Then let us see what is the relationship between joule and erg. We know that 1 Newton is equal to 10 raised to 5 dyne and 1 meter is equal to 10 raised to 2 centimeter. हे आपल्याला माहिती आहे. 1 न्यूटन म्हणजे 10चा 5वा घात डाइन आणि 1 मीटर म्हणजे 10चा 2रा घात म्हणजे 100 सेंटीमीटर. सो वर्क इज इक्वल टू फोर्स मल्टिप्लाय बाय डिस्प्लेसमेंट. सो 1 जूल इज इक्वल टू 1 न्यूटन मल्टिप्लाय बाय 1 मीटर. आता आपल्याला माहिती आहे 1 न्यूटन म्हणजे 10 raised to 5 डाइन आणि 1 मीटर म्हणजे 10 raised to 2 सेंटीमीटर. या व्हॅल्यूज आपण इथं टाकून घेतल्या. सो 1 जूल इज इक्वल टू 10 raised to 5 डाइन मल्टिप्लाय बाय 10 raised to 2 सेंटीमीटर इज इक्वल टू या घातांकाची बेरीज. सो 10 raised to 7 डाइन सेंटीमीटर. सो 1 जूल इज इक्वल टू 10 raised to 7 अर्ग. दिस इज द रिलेशन बिटवीन जूल and अर्ग. Let us see what is positive work, negative work and zero work. धन कार्य, ऋण कार्य आणि शून्य कार्य म्हणजे काय? Discuss the direction of force and the displacement in each of the following. आता खाली काही उदाहरणं दिलेत बघा. तर त्याच्यामध्ये फोर्सची डिरेक्शन आणि डिस्प्लेसमेंटचं डिरेक्शन याच्या संदर्भात आपण विचार करायचा. इन फर्स्ट केस, पुशिंग ए स्टॉल्ड व्हेकल. बंद पडलेली गाडी ढकलतोय. इन दिस केस, व्हॉट इज अबाउट द डिरेक्शन ऑफ फोर्स अँड डिस्प्लेसमेंट? डिरेक्शन ऑफ फोर्स अँड डिरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट इज द सेम इन दिस केस. Second case, catching the ball which your friend has thrown towards you. तुमच्या मित्राने तुमच्या दिशेने फेकलेला चेंडू हा तुम्ही कॅच केला. तुम्ही कसं बॉल लावलं? What is the direction of force which applied by you? Opposite to the displacement of the ball. Tying a stone to one end of the string
and swinging it round and round by the other end of the string. समजा एका दोऱ्याला तुम्ही दगड बांधला एक छोटा आणि दुसरं टोक त्याचं चिमटीत पकडला आणि त्याला गोल गोल फिरव. तर ह्या केसमध्ये फोर्सची डिरेक्शन आणि डिस्प्लेसमेंट याचा विचार करा. वॉकिंग अप अँड डाऊन ए स्टेअरकेस, जिना चढ आणि उतरतायत चढतायत उतरतायत. क्लाइंबिंग ए ट्री, झाडावर चढतायत. स्टॉपिंग ए मुव्हिंग कार बाय अप्लाइंग ब्रेक्स, चालत्या गाडीला तुम्ही ब्रेक अप्लाय केला. यू विल नोटिस दॅट इन सम ऑफ द अबव एक्झाम्पल्स, तर आपलं असं लक्षात आलं ही जी उदाहरणं आपण पाहिली, द डिरेक्शन ऑफ फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर सेम. काही उदाहरणांमध्ये बलाची दिशा आणि विस्थापन डिस्प्लेसमेंट ची दिशा एकच आहे. इन सम अदर केसेस दिस डिरेक्शन्स आर अपोजिट टू इच अदर. काही उदाहरणांमध्ये विरुद्ध दिशा आहे फोर्स आणि विस्थापन याची. उदाहरणार्थ स्टॉपिंग ए मुव्हिंग कार बाय अप्लाइंग ब्रेक्स. While in some cases they are perpendicular to each other. काही उदाहरणांमध्ये ते डिस्प्लेसमेंट आणि फोर्स एक परपेंडिक्युलर आहे, लंब आहेत एकमेकांना. इन दिस केस द वर्क डन बाय द फोर्स इज ॲज फॉलो. मग केव्हा कुठल्या परिस्थितीत ते वर्क कसं असतं, पॉझिटिव्ह असतं, निगेटिव्ह असतं की झिरो असतं, हे केव्हा म्हणायचं बघा. When the force and the displacement are in the same direction, that is angle of theta is equal to 0 degree. The work done by the force is positive. Work done by the force is positive. जर बलाची दिशा आणि विस्थापनाची दिशा जर एकच असेल तर झालेलं कार्य हे पॉझिटिव्ह असतं. When the force and displacement are in opposite direction, that is theta is equal to 180 degree, the work done by the force is negative. जर बलाची दिशा आणि डिस्प्लेसमेंट एकमेकांच्या विरुद्ध असेल, म्हणजेच त्यांच्यामध्ये 180 अंशाचा कोन असेल, तर झालेलं कार्य हे निगेटिव्ह असतं. When the applied force does not cause any displacement, जर लावलेल्या बलामुळे जर विस्थापनाच झालं नाही, or when the force and the displacement are perpendicular to each other, that is theta is equal to 90 degree. जर theta 90 degree असेल, फोर्स आणि डिस्प्लेसमेंट आर परपेंडिक्युलर असतील, the work done by the force is 0. आता या तीन मुद्द्यांचा वापर करून अगोदरच्या स्लाइड मध्ये जो चार्ट आपण पाहिलेला आहे, चार्ट आपण भरायचा. Dear students, first we try to understand this activity. Here is this activity. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण ही ऍक्टिव्हिटी समजून घेऊ आणि नंतर या ऍक्टिव्हिटीवर जे प्रश्न विचारलेले त्याची उत्तर आपण देऊ. आता ऍक्टिव्हिटी कशी आहे समजून घे बघा. टेक ए प्लास्टिक कप. हा बघा अशा पद्धतीचा एक प्लास्टिक कप घ्यायचा आहे. टेक ए प्लास्टिक कप अँड मेक ए होल इन द सेंटर ऑफ इट्स बॉटम. आणि त्याच्या बॉटमला एक छिद्र पाडायचे असं. टेक ए लॉंग थ्रेड. एक लांब असा दोरा घ्यायचा आहे. डबल इट अँड पास इट थ्रू द होल. तो दोरा डबल करून घ्यायचा आणि या होल मधून पास करायचा. टाय ए थिक इनफ नॉट ॲट द एंड सो दॅट नॉट विल नॉट पास थ्रू द होल. काय करायचं, त्या दोऱ्याच्या टोकाला एक गाठ बांधायची जेणेकरून त्या छिद्रामधून ती गाठ पास होणार नाही. अशा पद्धतीने गाठ मारायची आहे. taking care that the two loose ends
are below the bottom of the cup. हे दोन्ही सोडलेले जे एंड्स आहेत दोऱ्याचे, टू लूज एंड्स आर बिलो द बॉटम ऑफ द कप. Tie a nut each to the ends as shown in figure 2.4. हे आकृतीत दाखवल्याप्रमाणे असे दोन नट बांधायचे त्याला. नाव डू द फॉलोइंग, म्हणजे खालील कृत्य करायचे आहेत. as shown in figure A, put the cup on a table. हा कप या टेबलवर ठेवायचा आहे. कीप वन ऑफ द नट इन द कप, एक नट या कपात ठेवायचा, बघा इथं दाखवलेलं आहे. अँड लेट द थ्रेड कॅरिंग द अदर नट हँग डाऊन अलॉंग द साइड ऑफ द टेबल. आता हा जो दोरा इथं हँग करायचा आहे, हा नट बांधलेला, व्हॉट्स हॅपन, काय घडेल, हा एक पहिला प्रश्न आहे. देन त्याचे उत्तर आपण नंतर बघूया. फक्त ऍक्टिव्हिटी समजून घ्या आणि प्रश्न समजून घ्या. as shown in figure B, आता ही बी ही फिगर पहा. when the cup is sliding along the table, म्हणजे काय होईल, आता याचं उत्तर इथंच दिलेलं आहे. म्हणजे हा कप या बाजूने स्लाइडिंग होईल, सरकणार. along the table, stop it by putting a ruler in its path. म्हणजे ही पट्टी ठेवलेली या दोऱ्यावर बघा. म्हणजे आता अशा पद्धतीने हा एका बाजूला नट सोडल्यामुळे हा कप इकडे सरकणार आहे. तो सरकत असताना ही पट्टी ठेवायची, ही दुसरी ऍक्टिव्हिटी करायची. as shown in figure C, keep the cup at the center of the table. आता काय करायचं तिसऱ्या ऍक्टिव्हिटी मध्ये, हा कप त्या टेबलच्या सेंटरला ठेवायचा आहे. बघा सेंटरला ठेवलेला आपल्याला दिसतो आहे. and leave two nuts hanging on opposite sides of the table. या दोन्ही अपोजिट साइडला दोन नट असे टांगते ठेवले. अशा पद्धतीची ही पहिली ऍक्टिव्हिटी आहे. जस्ट वी सी वन ऍक्टिव्हिटी. लेट अस वी सी द क्वेश्चन्स ऑन दिस ऍक्टिव्हिटी. फर्स्ट क्वेश्चन, in figure A, this is the figure A. Why does the cup get pulled? Cup does get pulled. हा नट इकडे अडकवल्यानंतर आणि असा सोडल्यानंतर हा कप इकडे सरकतो का? The applied force is greater than the force of friction between the surface of the table and cup and thread. जो फोर्स अप्लाय करतो हा नट, तो फोर्स हा या फ्रिक्शन फोर्स पेक्षा जास्त आहे. घर्षण बलापेक्षा अप्लाइड फोर्स जास्त असल्यामुळे द कप गेट पुल्ड. सेकंड क्वेश्चन इज इन फिगर बी. व्हॉट इज द रिलेशन बिटवीन द डिस्प्लेसमेंट ऑफ द कप and the force applied through the ruler? या पट्टीने जे बल प्रयुक्त केलं ते बल आणि डिस्प्लेसमेंट ऑफ कप, या कपाची डिस्प्लेसमेंट आणि पट्टीने अप्लाय केलेलं फोर्स, केलेला फोर्स, याच्यात काय रिलेशन आहे? देअर डिरेक्शन्स आर अपोजिट. त्यांचं डिरेक्शन कसं आहे? अपोजिट आहे आणि त्याच्यामुळे तो मूव व्हायचा. देन इन फिगर सी, व्हाय डझंट द कप गेट डिस्प्लेस? द नेट फोर्स ऑन द कप इज 0. तो डिस्प्लेस का होत नाही मग पट्टी ठेवल्यानंतर? कारण टोटल जे फोर्स आहे ते 0 होऊन जात. What is the type of work done in figure? In first figure, figure A, the force is positive because the displacement, the direction of the displacement and direction of force is the same. In second figure, the force is
The type of force is zero because direction of force and direction of displacement is perpendicular to each other. In this figure also, see figure, here is also zero. Force is also zero. कारण हे बल जी आहे ती दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध आहे. डिस्प्लेसमेंट झिरो आहे. Here displacement is zero and therefore force work done is zero. In these three action above, what is the relationship between applied force and the displacement? Unbalanced forces causes displacement of the body. जर दोन्ही बल हे कसे बॅलन्स फोर्स या तिसऱ्या फिगर मध्ये पण आणि हे इकडचे जे पहिल्या दोन फिगर मधले दाखवले ते कसे हे फोर्स कसे अनबॅलन्स आहे. हे बॅलन्स फोर्स अनबॅलन्स फोर्स असेल तर डिस्प्लेसमेंट होते. अनबॅलन्स फोर्स कॉजेस डिस्प्लेसमेंट ऑफ द body. Dear students, remember this information. Suppose an artificial satellite is moving around the earth in a circular orbit. तर समजा एक कृत्रिम ग्रह पृथ्वीभोवती वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरतोय. As the gravitational force acting on the satellite and its displacement are perpendicular to each other. त्यावेळेस त्या सॅटेलाइट ची आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स सॅटेलाइट ची डिस्प्लेसमेंट आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स एकमेकांना लंब असतात परपेंडिक्युलर असतात. सो द वर्क डन बाय द ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज झिरो. त्यावेळेस वर्क डन कार्य झालेलं कार्य किती असतं झिरो असतं. देन इन्स्टिट्यूट्स ॲट वर्क संस्थांचे कार्य. द नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी राष्ट्रीय भौतिकी प्रयोगशाळा नवी दिल्ली was conceptualized in 1943. या संस्थेची संकल्पना ही 1943 मध्ये मांडण्यात आली. It functions under the Council of Scientific and Industrial Research. ही प्रयोगशाळा वैज्ञानिक आणि औद्योगिक अनुसंधान परिषद त्यांच्या कंट्रोल मध्ये आहे. इट कंडक्ट्स बेसिक रिसर्च इन व्हेरियस ब्रांचेस ऑफ फिजिक्स. काय करते ती संस्था भौतिक शास्त्राच्या विविध अशा शाखांमध्ये पायाभूत संकल्पना मूलभूत संशोधनाचं कार्य करते असं आपण म्हणू शकतो. आणि हेल्प्स व्हेरियस इंडस्ट्रीज विविध उद्योगांना मदत करते. अँड इन्स्टिट्यूट्स एंगेज्ड इन डेव्हलपमेंटल वर्क विकास काम या विकास कामांना मदत करणाऱ्या उद्योगांना आणि संस्थांना मदत करण्याचं काम द नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी करते. इट्स मेन ऑब्जेक्ट इज टू एस्टॅब्लिश नॅशनल स्टँडर्ड्स ऑफ व्हेरियस फिजिकल क्वांटिटीज. मापनाची राष्ट्रीय मानके स्थापित करणे हे त्यांचा प्रमुख असा उद्योग आहे. सो स्टुडंट्स, आवर नेक्स्ट युनिट इज एनर्जी ऊर्जा. we will see it in our next video. Thank you.